सो या प्रोजेक्टचं नाव आहे द आंबेडकर एज डिजिटल बुक मोबाईल। ह्या प्रोजेक्टला आम्हाला पब्लिक आर्ट ग्रँट मिळाली 2018मध्ये 19मध्ये ॲक्च्युली। आणि हा प्रोजेक्ट बेसिकली महाराष्ट्रातले महाराष्ट्राला जर बघितलं आपण तर एक 14व्या-15व्या शतकापासून अँटीकास्ट जे सॉंग्सची एक ट्रेडिशन आहे। सो तुकाराम आहेत आपले किंवा चोखामेळा आहेत, त्यांनी अगदी म्हणजे जाती व्यवस्थेविरुद्ध परखड त्यावेळेला लिहून ठेवलेलं आहे। आणि नंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर महात्मा फुलेंच्या काळामध्ये सत्यशोधकी जलसे आले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण बघितलं तर आंबेडकरी जलसाचा एक पिरियड आपल्याला दिसतो। सो याच्यामध्ये आता इथे जर तुम्ही बघितलं तर हा आमचा लोगो आहे, याचा प्रोजेक्टचा लोगो आहे आंबेडकरी डिजिटल। आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर बाबासाहेबांचा फोटो आहे आणि बुद्धाची मूर्ती आहे इथे। आणि इथून मग लोक आतमध्ये येतात या प्रोजेक्ट बघायला। या रूममध्ये तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट कसा ट्रॅव्हल झाला तो पूर्ण इथं बघता येतं। सो इथे सुरुवातीला आम्ही कशा पद्धतीनं ग्रँटला अप्लाय केलं, कुठे कुठे ग्रँटला अप्लाय केलं, कारण हा प्रोजेक्ट आम्हाला म्हणजे अजून पण करतो आम्ही याच्यावरती काम। आणि आतापर्यंत 12 ग्रुप्सचं डॉक्युमेंटेशन केलं आहे, पण पैशांची ऑब्व्हियसली गरज होती सुरुवातीला। सो वेगवेगळ्या ठिकाणी अप्लाय केलं आणि जसं मी मेन्शन केलं की आम्हाला ग्रँट मिळाली याची। आणि मग हळूहळू प्रोजेक्टला डॉक्युमेंटेशन करायला सुरुवात केली। मग पॅन्डेमिकच्या टाईममध्ये कसा हा प्रोजेक्ट सुरू ठेवायचा हे एक डोक्यात चालू होतं की मग त्या दरम्यान आम्ही जर इथे तुम्ही बघितलं तर हे जे काही फेसबुक लाईव्ह इव्हेंट्स आम्ही केले त्या टाईममध्ये। सो ह्या सिंगर्सना म्हणजे अतिशय वेगळ्या इकॉनॉमिकल बॅकग्राऊंडमधून येतात, सो त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन्स, इंटरनेट वगैरे या सुविधा नाही आहेत। सो आम्ही आमच्या फ्रेंड्सना जे आजूबाजूच्या गावांमध्ये राहत होते ते मग त्यांच्या 2 व्हीलर्सवरती जाऊन आम्ही त्यांना इंटरनेटमध्ये रिचार्ज किंवा काय असेल ते करून मग तिथून ते त्यांचे फोन सेट करून आम्ही आमच्या प्लेसेसमधून दिल्लीमधून किंवा सोमनाथ मुंबईमधून मग आम्ही ते ब्रॉडकास्ट करत होतो। आणि मग लोक जी घरांमध्ये बसले होते पॅन्डेमिकच्या टाईममध्ये त्यावेळेला ते लोक पीपल कुड कॉन्टॅक्ट दॅम आणि दे कुड लिसन टू द सिंगर्स। आणि तशा पद्धतीने मग आम्ही फेसबुक लाईव्ह इव्हेंट सुरू केले त्यांना। सो साधारण 2018मध्ये म्हणजे विचार होता की काहीतरी करू शकतो, कारण या सिंगर्सबद्दल आणि एक आयडिया होती की हा काहीतरी करू शकतो, याचं डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं आहे। कारण तसं डिजिटल ऑडिओ व्हिज्युअल फॉर्मॅटमध्ये काही डॉक्युमेंटेशन नाही आहे सिंगर्सचं। सोमनाथ तर म्हणलं की हां आपण करूयात असं, मग प्रपोजल लिहिलं आणि मग पाठवलं आम्ही या ठिकाणी। सो एक इम्पॉर्टंट म्हणजे करण्याचा मुद्दा आणि करता करता लक्षात आलं की का हा प्रोजेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे डॉक्युमेंट। सो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की हे जितके सिंगर्स आहेत, हे जे सॉंग्स जे गातात, ही सगळी जी गाणी आहेत ती वामनदादा कर्डक जे आहेत, जे इम्पॉर्टंट सिंगर आहेत आंबेडकरी मुवमेंटमधले, त्यांनी लिहिलेली ही गाणी गातात। सो अराउंड 95%च्या वरती जी गाणी आहेत जे गातात ते वामनदादांनी लिहिलेली गाणी आहेत। आणि वामनदादांचं वैशिष्ट्य असं आहे की 2400च्या वरती त्यांनी गाणी लिहून ठेवलेली आहेत त्या काळामध्ये। सो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की हे जितके सिंगर्स आहेत, हे जे सॉंग्स जे गातात, ही सगळी जी गाणी आहेत ती वामनदादा कर्डक जे आहेत, जे इम्पॉर्टंट सिंगर आहेत आंबेडकरी मुवमेंटमधले, त्यांनी लिहिलेली ही गाणी गातात। सो अराउंड 95%च्या वरती जी गाणी आहेत जे गातात ते वामनदादांनी लिहिलेली गाणी आहेत। आणि वामनदादांचं वैशिष्ट्य असं आहे की 2400च्या वरती त्यांनी गाणी लिहून ठेवलेली आहेत त्या काळामध्ये। आणि हे सगळे जे सिंगर्स आहेत, आता जर तुम्ही बघितलं की ह्या ज्या आहेत सखूबाई साळवे, ह्या कमीत कमी 80 वर्षाच्या आहेत आत्ता। आणि ह्यांनी त्यावेळेला वामनदादांच्या बरोबरीने गाणं गायलेलं आहे। सो आता लक्षात येतं की हा प्रोजेक्ट त्यांना डॉक्युमेंट करणं किती महत्त्वाचं आहे, कारण हे जे सिंगर्स आहेत त्यांनी त्यांच्या बरोबरीने गाणं गायलेले, त्यांना त्यांची एक्सपिरियन्सेस आहेत। आता इथे जेव्हा त्यावेळेला लिहितात की त्यांचा ज्यावेळेला आम्ही त्यांच्याशी बोलतो की बाबा तुम्हाला काय बोलायचं याच्यामध्ये, तुम्ही का करत होता आणि तुम्हाला मोटिवेशन कसं मिळालं की त्या काळामध्ये म्हणजे
इथे बघितलं तर तुम्ही लक्षात येईल किती यंग आहेत, त्याच आहेत त्या. सो अराउंड लाईक जर तुम्ही बघितलं तर अराउंड 25 दिसतात इथे त्या. सो कमीत कमी एक 40 वर्ष गाणे गातात त्या वामनदादांची. आणि वामनदादांच्या बरोबरचा फोटो पण आहे इथे त्यांचा. वामनदादा आहेत, त्यांचे हस्बंड आहेत, त्यांची फॅमिली आहे इथे. सो आता लक्षात येतं की महत्त्वाचं आहे. आणि हे जे फोटोज आहेत त्यांनी त्यांचे काढून ठेवलेले त्यावेळेचे त्यांच्या अल्बममधले फोटोज त्यांनी आम्हाला दिलेले आहेत प्रोजेक्टसाठी. सो ज्यावेळेला कोणीही व्यक्ती हा प्रोजेक्ट ऑनलाईन चेक करेल त्यावेळेला त्यांना साधारण काहीतरी डॉक्युमेंटेशन मिळेल या प्रोजेक्टचं की हा कोण सिंगर्स आहेत, कसे त्यांनी गायले, त्यांनी कुठले अजून पण कसे ते गाणे गात आहेत. आणि जर तुम्ही बघितलं तर हे जे सिंगर्स आहेत, विमेन सिंगर्स जे आहेत ते त्या स्वतः सेंटरमध्ये बसून त्यांचे जे नाव आहेत ग्रुपचे त्यांचे स्वतःची नाव आहेत. सो खूप इम्पॉर्टंट आहे की विमेन सिंगर सिटिंग ॲट द सेंटर ऑफ द स्टेज अँड सिंगिंग बाबासाहेब सॉंग, बुद्धास सॉंग. इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट मुवमेंट. म्हणजे सो इथे आपल्याला लक्षात येतं की एक स्त्रियांना पण कितीतरी महत्त्वाचं या मुवमेंटमध्ये स्थान आहे आणि ते करून दिलेलं आहे. सो ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं याच्यामध्ये. सो सखूबाई साळवे आहेत किंवा कलाबाई हिरवळे आहेत, या दोघी साथीदार होत्या. म्हणजे दोघींनी पण त्यांच्या पण वेगळ्या वेगळ्या पार्टीज आहेत, पण मैत्रिणी आहेत, दोघींनी सोबत पण गायलेलं आहे आणि त्यांचे पण वेगवेगळे अनुभव आहेत बाबासाहेबांचे. आता हे जे आहेत हे परभणीचे आहेत आणि हे जे आहेत ते फार्म लेबर्सचं जे काम करतात आणि बाबासाहेबांची गाणी आहेत. रावसाहेब गायकवाड. सो यांच्या मी घरी गेले पहिल्यांदा. कोरेगावमध्ये डॉक्युमेंटेशन केलं त्यांनी आणि नंतर घरी गेल्यानंतर अतिशय छोट्या खोलीमध्ये राहतात आणि ते असं की नाही तुम्ही बसाच, तुम्हाला मी चिकन मागवतो, आपण चिकन खाऊ आणि तुम्ही खावा. सो म्हणजे लक्षात येतं की इतकं वॉर्मथ आहे. आणि मी स्वतः बहुजन कम्युनिटीमधली आहे. म्हणजे सो माझ्यासाठी म्हणजे मी त्या अपब्रिंगिंगमधून नाही आलेली की मी लहानपणापासून ही गाणी आहे. हे असं आहे की म्हणजे नंतर ज्यावेळेला तुम्हाला कळायला लागलं की बाबासाहेब काय आहेत आणि ज्यावेळेला तुम्ही समजून घ्यायला लागलात मुवमेंट. आणि म्हणजे माझी पर्सनल जर्नी अशी आहे की बाबासाहेबांना समजता गाणी समजली आणि मग नंतर ह्या प्रोजेक्टमध्ये उतरल्यानंतर आणखी जवळून प्रोजेक्ट बघता आलं की कसं काय आहे. तर मला असं वाटतं की जर बहुजन समाजाला जर बाबासाहेब कळले आणि जर संविधान जर त्यांनी वाचलं किंवा ॲनिलेशन ऑफ कास्ट जर त्यांनी वाचलं तर बाबासाहेब मी म्हणते की बाबासाहेब पण जर तुम्ही सेकंड ठेवले आणि जर तुम्ही सुरुवात महात्मा फुलेंपासून जर केली, महात्मा फुले पण चला तुम्ही ओबीसी समाजातले म्हणून जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर तुम्ही बाबासाहेब नक्की वाचाल नंतर.